कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. पोलीस ठाणे वैभववाडी व माधवबाग कणकवली शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सागर खंडागळे यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. तालुक्यातील अनेकांनी या शिबिराचा लाभ घेतला. आजच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकाला आरोग्यासंबंधी कोणती ना कोणती समस्या असते. याबाबत योग्य निदान व उपचाराकरिता वैभववाडी पोलीस स्थानक व माधवबाग यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये हृदयरोग, मधुमेह, ब्लड प्रेशर, हाय कोलेस्ट्रॉल, ब्लॉकेजेस, मानसिक ताणतणाव, सांधेदुखी, पित्ताचा त्रास, थायरॉइड, लठ्ठपणा, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी आणि बायपास केलेल्या सुचवलेल्या रुग्णांची मोफत तपासणी माधवबागची तज्ज्ञ मंडळींनी केली. तसंच ECG, रँडम शुगर, डॉक्टर कन्सल्टेशन, BP, SPO, 2 आहारातील मोफत सल्ला देखील दिला. तालुक्यातील अनेक ज्येष्ठ नागरिकांसह इतरांनी या शिबिराचा लाभ घेतला. तुम्ही ज्येष्ठ नागरिक म्हणजे आमचा आधार आहात, आमचा म्हणजे तरुण पिढीचा तुमच्या आधार आहात. तुमच्याशिवाय पुढचं आम्ही भविष्यात काय करायचं किंवा तुमच्या सल्ल्याशिवाय आम्हाला सुद्धा कसं पुढचं आमचं आयुष्य घालवायचं किंवा आमच्या पिढीनं तुमच्या संस्कारावरच आमचं पुढचं आयुष्य घडत असतं. आज आपल्या या वैभववाडी तालुक्यात आपल्या सर्वांच्या सहकार्याने पत्रकार असतील, आपले सगळे ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सदस्य, अध्यक्ष असतील आणि सर्व पोलिटिशियन यांनी आपण आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी आरोग्य शिबिर आपल्या माधवबागचे डॉक्टर साहेब त्यांच्या मार्फतीने केलेलं आहे. सध्या बघायला गेले तर आयुर्वेदिक उपचार पद्धती खूप आता काळाची गरज बनलेली आहे. आपलं भारतात बघितलं तर प्राचीन काळ खूप वर्षापासून पूर्वीपासून आयुर्वेदिक उपचार आपल्याकडे केले जातात. म्हणून याच आता बघतोय आपण की मध्यंतरीच्या कालावधीत आपण इतर औषध उपचार पद्धती घेत होतो, परंतु आता बरंचसं आपलं आपण आयुर्वेदिक उपचाराकडे वळत आहोत आणि तेच आता आपल्याला उपचार घेणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतंय या ठिकाणी मी डॉक्टर मॅडमचं पण स्वागत करतो आणि आपण सर्वजण आपले नातेवाईक, मित्रपरिवार किंवा आणखी कोण ज्येष्ठ नागरिक असतील आपल्या गावातील आपले सहकारी त्यांना सुद्धा आज दिवसभर आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.